घर सुंदर दिसावं असं वाटतंय. चला तर आज पाहूया सूर्यफुलाच्या थीममध्ये बनवलेला कर्टन टाय बॅग, जो आपल्या पडद्यांना हटके, ॲस्थेटिक आणि हँडमेड असा लुक देईल. पाकळ्यांसाठी मी हा रंग वापरणार आहे. याऐवजी कोणताही रंग घेतला तरीही चालेल. सूर्यफुलाचा आतला भाग बनवण्यासाठी मी हा चॉकलेटी रंगाचा धागा वापरणार आहे. पानं आणि दोरी बनवण्यासाठी हिरव्या रंगाचा धागा वापरणार आहे. त्यानंतर हे 2.5 mm चं क्रोशिया हुक, कात्री, डार्निंग निडल, स्टफिंगसाठी फायबर. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. या मॅजिक रिंगमध्ये आता 6 सिंगल क्रोशे करूया. हा पहिला सिंगल क्रोशे आहे, याला मार्क करूया. यानंतर 6 सिंगल क्रोशे झाले. आता मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग आवळून घेऊया आणि या पहिल्या लूपमध्ये इथे स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. पुन्हा आता दुसरा राऊंड करूया. पुन्हा यावरती एक चेन करूया. यानंतर याच लूपमध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे. तर हा पहिला सिंगल क्रोशे झाला. या पहिल्या सिंगल क्रोशेला पुन्हा मार्क करूया. यामध्ये याच लूपमध्ये आता अजून एक सिंगल क्रोशे, दुसरा सिंगल क्रोशे. दुसऱ्या राऊंडला प्रत्येक सिंगल क्रोशेमध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे. दुसऱ्या राऊंडला 12 सिंगल क्रोशे तयार होतील. करून घेऊया. दुसरा राऊंड पूर्ण केला. शेवटी पहिल्या लूपमध्ये एक स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. यानंतर पुन्हा यावरती एक चेन करूया. आता तिसरा राऊंड करूया. तर पहिल्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, या पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करूया. दरवेळी पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करून घ्यायचा आहे. एक झाला. पुढच्या लूपमध्ये आता 2 सिंगल क्रोशे करूया. एक झाला. पुन्हा याच लूपमध्ये दुसरा सिंगल क्रोशे. पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. त्याच्या पुढच्या लूपमध्ये दुसऱ्या लूपमध्ये 2 सिंगल क्रोशे. याप्रमाणे 1-2 1-2 करत राऊंड पूर्ण करूया. तिसऱ्या राऊंडला 18 टाके तयार होतील. करून घेऊया. राऊंड पूर्ण केलाय. शेवटी पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. आता चौथा राऊंड करूया. पुन्हा यावरती एक चेन करूया आणि या पहिल्या लूपमध्ये इथे एक सिंगल क्रोशे करूया आणि याला मार्क करूया. आता पुढच्या लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करायचा आहे. पहिल्यामध्ये एक सिंगल क्रोशे, दुसऱ्या लूपमध्ये दुसरा सिंगल क्रोशे. आता तिसऱ्या लूपमध्ये वाढवायचा आहे. तिसऱ्या लूपमध्ये एकाच लूपमध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. हा एक झाला. आता याच लूपमध्ये अजून दुसरा सिंगल क्रोशे. पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, दुसऱ्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे आणि तिसऱ्या लूपमध्ये वाढवायचा आहे. तिसऱ्या लूपमध्ये 2 सिंगल क्रोशे, एकाच लूपमध्ये 1-1-2 याप्रमाणे सिंगल क्रोशे करून घेऊया. चौथ्या राऊंडला 24 टाके तयार होतील. करून घेऊया. राऊंड पूर्ण केलाय. शेवटी पहिल्या लूपमध्ये एक स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. आता 5वा राऊंड करूया. पुन्हा एक चेन करूया. याच लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. याला मार्क करूया. आता पुढच्या लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे. 3 वेळेस एक सिंगल क्रोशे करायचा आहे आणि आता चौथ्या लूपमध्ये इथे एकाच लूपमध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे आहेत. एक झाला. आता याच लूपमध्ये पुन्हा दुसरा सिंगल क्रोशे करूया. पुन्हा पहिल्या लूपमध्ये पुढच्या लूपमध्ये एक, दुसऱ्या लूपमध्ये दुसरा सिंगल क्रोशे, तिसऱ्या लूपमध्ये तिसरा सिंगल क्रोशे, 3 वेळेस एक सिंगल क्रोशे आणि चौथ्या लूपमध्ये वाढवायचं आहे. एकाच लूपमध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करूया. 5व्या राऊंडला 30 टाके तयार होतील. करून घेऊया. राऊंड पूर्ण केलाय. शेवटी या पहिल्या लूपमध्ये आलोय. पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. इथे 5 राऊंड पूर्ण झालेले आहेत. हे काहीसं असं दिसेल. आता 6व्या राऊंडला इथे चेनला 2 लूप असतात, पुढचा आणि मागचा, आपल्याकडचा एक आणि पलीकडचा एक. तर आता पलीकडच्या लूपमध्ये विणायचंय. तर पुन्हा आता फक्त
मागच्या लूपमध्ये टाके करायचे आहे, तर पुन्हा एक चेन करूया. याच आता या पहिल्या लूपमध्ये इथे बॅक लूपमध्ये विणूया. तर इथे हा पहिला सिंगल क्रोशे झाला. याला मार्क करूया. आता 4 वेळेस एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे आणि 5व्या लूपमध्ये वाढवायचा आहे. इथे एक झालाय. आता फक्त बॅक लूपमध्ये विणायचंय. इथे 2, 3. डार्क आहे इथे, दिसणार नाही, पण सांगण्याचा प्रयत्न आहे की मागच्या लूपमध्ये विणायचं आहे. 3 वेळेस झालाय. आता हा चौथ्यांदा. हे फक्त बॅक लूपमध्ये विणायचं सर्व. आता 4 झाले. आता पुढच्या 5व्या लूपमध्ये बॅक लूपमध्ये 2 टाके एकाच लूपमध्ये करूया. हा एक झाला आणि याच लूपमध्ये आता दुसरा टाका. 4 वेळेस एक एक सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. एक झाला. पुढच्या लूपमध्ये 2, बॅक लूपमध्ये विणायचे फक्त. 3, 4 वेळेस एक एक सिंगल क्रोशे केला. आता 5व्या लूपमध्ये एकाच लूपमध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. 36 टाके 6व्या राऊंडला तयार होतील. करून घेऊया. राऊंड पूर्ण केलाय. आता शेवटी या पहिल्या लूपच्या बॅक लूपमध्ये पुन्हा स्लिप स्टिच करूया. आता या पुढचे सर्व टाके हे बॅक लूपमध्येच विणायचे आहेत. पुन्हा यावरती एक चेन करूया. पुन्हा याच पहिल्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. बॅक लूपमध्ये विणायचंय. पुन्हा याला मार्क करूया. 7वा राऊंड करतोय. आता 7व्या राऊंडला 5 वेळेस एक एक सिंगल क्रोशे करायचंय. पहिला झालाय. बॅक लूपमध्ये दुसरा, 3, 4 आणि 5 आणि 5 वेळेस एक एक सिंगल क्रोशे केला. आता 6व्या लूपमध्ये इथे 2 सिंगल क्रोशे करायचे. एकाच लूपमध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. 7व्या राऊंडला याप्रमाणे 42 लूप तयार होतील. करून घेऊया. राऊंड पूर्ण केलाय. शेवटी या पहिल्या लूपमध्ये एक बॅक लूपमध्ये करायची. स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. 7 राऊंड झालेले आहेत. तर आता पुढचा राऊंड करूया. पुन्हा एक चेन करूया. याच बॅक लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. याला मार्क करूया. आता 8 आणि 9वा राऊंड. तर 8वा आणि 9वा राऊंड हा प्रत्येक टाक्यामध्ये वाढवायचा नाही किंवा कमी करायचं नाही. प्रत्येक लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे आणि दोन्ही राऊंड हे फक्त बॅक लूपमध्ये विणायचे आहेत. प्रत्येक लूपमध्ये एक एक टाका करायचा आहे. 8 आणि 9 याप्रमाणे 2 राऊंड अजून पूर्ण करून घेऊया. इथे मी 8 आणि 9 राऊंड व्यवस्थित पूर्ण करून घेतलेला आहे. शेवटी इथे पहिल्या लूपमध्ये एक स्लिप स्टिच करूया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे. याला आता खोलगट छान आकार आलेला आहे. आता 6व्या राऊंड पासून इथे लूप सोडलेले होते, तर इथे फ्रंट लूप तसेच राहिले आहेत. तर आता इथे पुन्हा आता धागा जोडून घेऊया. आता सूर्यफुलाचा आतला भाग बनवतोय. तर आता पुन्हा यावरती 3 चेन करूया. 1, 2 आणि 3 चेन केल्या. आता याच लूपमध्ये इथे स्लिप स्टिचने जोडून घेऊया. आता याच्या पुढचं लूप सोडून द्यायचे. मध्ये एक लूपचा गॅप हवाय. त्याच्या पुढच्या लूपमध्ये पुन्हा स्लिप स्टिच करून धागा जोडूया. आता यावरती पुन्हा 3 चेन करूया. 1, 2, 3. पुन्हा आता पुन्हा याच लूपमध्ये एक स्लिप स्टिच करूया. पुन्हा पुढच्या लूपचा गॅप करायचा. एक लूपमध्ये सोडून द्यायचे. त्याच्या पुढच्या लूपमध्ये पुन्हा स्लिप स्टिच करूया. पुन्हा यावरती 3 चेन करूया. हे विणताना धागे 8 टाकायचे. 3 चेन केल्या. पुन्हा त्याच लूपमध्ये एक स्लिप स्टिच करून जोडूया. आता याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया, मग दाखवू. आता इथे पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि
राऊंड जोडून घेऊया. आता पुढच्या या ओळीवर जायचंय, तर इथे आता पुढच्या ओळीमध्ये पुन्हा स्लिप स्टिच करूया आणि पुढच्या राऊंडला येऊया. आता इथेही पुन्हा सेम पद्धतीने 3 चेन करूया. पुन्हा याच लूपमध्ये एक स्लिप स्टिच करूया. पुन्हा आता पुढचा एक लूप सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या लूपमध्ये एक लूपचा गॅप करायचा आहे. पुन्हा पुढच्या लूपमध्ये स्लिप स्टिच, पुन्हा 3 चेन, पुन्हा याच लूपमध्ये एक स्लिप स्टिच. याप्रमाणे आता हा 6वा राऊंड झालाय. 7, 8 आणि 9 4 वेळेस याप्रमाणे हे असं 3-3 चेनने याला पिको म्हणायचंय. तर असं पिको करून घेऊया. हे सूर्यफुलाच्या आतल्या बियांप्रमाणे दिसेल. करून घेऊया मग दाखवू. इथे 4 राऊंड पूर्ण झालेत. आता शेवटी इथं पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यावर एक चेन करायची आणि धागा कट करूया इथे. आता हा धागा मागच्या आतल्या बाजूला ओढून घेऊया. इथे या धाग्यांना फिनिशिंग करायची गरज नाहीये. इथे आपण इथे जेव्हा स्टफ करूया हे फक्त आतल्या बाजूला जाणार आहेत. तर आता फुलाचा रंग घेऊया. आता हा जो 9वा राऊंड आहे याच्या इथे पुन्हा हा असा व्ही तयार झालेला आहे. तर आता पुन्हा याच्या फ्रंट लूप मध्ये इथे पुन्हा इथे अशा चैन आहेत. तर हा बॅक लूप आहे, हा फ्रंट लूप आहे. आता फ्रंट लूप मध्ये इथे फुलाचा रंग जोडून घेऊया. इथे स्लिप नॉट करूया आणि इथे कोणत्याही एका चैनच्या फ्रंट लूप मध्ये धागा जोडूया. यावर एक चैन करूया. आता याच लूप मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. सिंगल क्रोशे हे फ्रंट लूप मध्ये करायचे. हा पूर्ण राऊंड फ्रंट लूप मध्ये करायचा आहे. पहिला सिंगल क्रोशे झाला. पुढच्या लूप मध्ये दुसरा सिंगल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये तिसरा सिंगल क्रोशे, 3 सिंगल क्रोशे केले. आता यावरती 8 चेन करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. 8 चेन केल्या. आता हुक पासून दुसऱ्या चेन मध्ये इथे एक स्लिप स्टिच करूया. एक झाली. आता प्रत्येक लूप मध्ये एक एक स्लिप स्टिच करूया. याप्रमाणे 7 टाके तयार होतील आणि इथे शेवटी 7. आता पुन्हा याच लूप मध्ये इथे स्लिप स्टिचने जोडून घेऊया. इथे हे असं तयार होईल. आता पुढच्या 3 लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, 2 आणि पुढच्या लूप मध्ये 3 सिंगल क्रोशे झाले. आता यावरती पुन्हा 8 चेन करूया. 1, 2, 8 चेन केल्या. आता हुक पासून दुसऱ्या चेन मध्ये एक स्लिप स्टिच करूया. याप्रमाणे आता प्रत्येक लूप मध्ये एक एक स्लिप स्टिच करून घेऊया. इथे 7 स्लिप स्टिच करून घेतलेले आहेत. तर पुन्हा याच लूप मध्ये एक स्लिप स्टिचने हे जोडून घेऊया. पुन्हा लूप मध्ये 3 सिंगल क्रोशे ओळीने करून घेऊया. एक झाला. पुढच्या लूप मध्ये 2 आणि त्याच्या पुढच्या 3. याप्रमाणे आता हा राऊंड पूर्ण करून घेऊया मग दाखवते. तर हे एकूण 42 टाके होते. तर या अशा 14 पाकळ्या यायला हव्यात. आता इथे शेवटी या पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया आणि पूर्ण राऊंड जोडून घेऊया. आता या इथे या पहिल्या पाकळीपर्यंत यायचंय. तर पुन्हा इथे एक चेन करूया आणि या हे जे 3 सिंगल क्रोशे आहेत या प्रत्येक लूप मध्ये इथे स्लिप स्टिचने पुढच्या पाकळीपर्यंत यायचंय. 3 स्लिप स्टिच होतील. 1, 2,
आणि 3 3 स्लिप स्टिचने पुढच्या पाकळीपर्यंत आलोय. आता हे 7 टाके आहेत. पाकळी बनवूया आता. तर आता या पहिल्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुढच्या लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे करूया. पुढच्या 3 लूपमध्ये एक एक डबल क्रोशे करूया. एक, पुढच्या लूपमध्ये 2 आणि पुढच्या लूपमध्ये 3 डबल क्रोशे केले. आता पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे. शेवटी इथे शेवटच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, 3 डबल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे आणि पुन्हा एक सिंगल क्रोशे. हे 7 टाके झाले. आता इथे ही जी टर्निंग चेन आहे, या टर्निंग चेन मध्ये इथे एक एक्स्ट्रा लूप राहतं इथे टर्निंग चेन वाला. तर इथे एक सिंगल क्रोशे करूया. यावरती एक चेन करूया. आता इथे पिको करायचे, तर या इथे जो व्ही बनलेला आहे सिंगल क्रोशेचा, यामध्ये हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून इथे एक, यामध्ये इथे स्लिप स्टिच करूया. पुन्हा याच लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. इथे पाकळीला असं टोक येईल. एक सिंगल क्रोशे, एक चेनचा पिको आणि पुन्हा एक सिंगल क्रोशे. आता याप्रमाणे या बाजूला विणूया. तर हे पुन्हा 7 टाके आहेत. पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये आता पुढच्या 3 लूपमध्ये एक एक डबल क्रोशे करायचा. तर इथे पहिला डबल क्रोशे, इथे याच लूपमध्ये पुढच्या लूपमध्ये दुसरा डबल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये तिसरा डबल क्रोशे. आता पुढच्या लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे. शेवटी इथे पुन्हा सिंगल क्रोशे. आता ही पूर्ण पाकळी तयार झालेली. आता इथे पुन्हा मध्यभागी 3 लूप आहेत, 3 सिंगल क्रोशे. तर आता पुन्हा यामध्ये 3 स्लिप स्टिच करूया आणि पुढच्या पाकळीपर्यंत यायचंय. एक स्लिप स्टिच इथे, दुसरी आणि पुढच्या लूपमध्ये तिसरी, 3 स्लिप स्टिच केल्या. आता या पुढच्या लूपमध्ये जायचंय. इथे पहिल्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये हाफ डबल क्रोशे. आता पुढच्या 3 लूपमध्ये एक एक डबल क्रोशे करूया. एक डबल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये दुसरा डबल क्रोशे, तिसऱ्या लूपमध्ये तिसरा डबल क्रोशे. आता इथे एक हाफ डबल क्रोशे करूया. इथे शेवटी एक सिंगल क्रोशे करूया. आता या टर्निंग चेन वरती इथे इथे ही एक्स्ट्राची चेन आहे टर्निंग चेन. यामध्ये एक सिंगल क्रोशे, यावरती एक चेन. इथे पिको करायचा आहे. पुन्हा या लूप मध्ये इथे या व्ही मध्ये हुक टाकून धागा बाहेर काढून इथे एक स्लिप स्टिच करूया. इथे पिको झालाय. आता या पुन्हा याच लूप मध्ये एक सिंगल क्रोश करूया. इथे असं हे पाकळीला पॉइंट तयार होईल. आता
इकडच्या बाजूला 7 चेन मध्ये पुन्हा याप्रमाणे टाके करूया. या पुढच्या लूप मध्ये 1 सिंगल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये हाफ डबल क्रोशे. आता पुढच्या 3 लूप मध्ये एक एक डबल क्रोशे करूया. तर हा पहिला, हा दुसरा आणि पुढच्या लूप मध्ये तिसरा. 3 डबल क्रोशे करायचे. आता शेवटी इथे पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे, शेवटच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. ही पूर्ण पाकळी तयार झालेली आहे. आता पुढच्या पाकळीपर्यंत जायचंय. इथे 3 लूप आहेत मध्ये सिंगल क्रोशे, तर या लूप मध्ये स्लिप स्टिच करायची आहे आणि पुढच्या पाकळीपर्यंत जायचं. पहिली स्लिप स्टिच, पुढच्या लूप मध्ये दुसरी आणि तिसऱ्यामध्ये तिसरी स्लिप स्टिच. आता या पाकळ्यांप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया, मग दाखवते. राऊंड पूर्ण केलाय आणि सर्व पाकळ्या करून झाल्यात. आता या इथे पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये इथे एक स्लिप स्टिच करूया आणि फुल जोडून घेऊया. आता फुलाच्या मागच्या बाजूला येऊया. या हे जे बॅकलूप सोडले होते या बॅकलूप मध्ये यायचे. तर आता इथे आता बॅकलूप उरलेले, आता बॅकलूप मध्ये इथे एक स्लिप स्टिच करून मागच्या रो मध्ये येऊया, मागच्या ओळीत येऊया. आता इथे आधीप्रमाणे आता आधी 8 चेन करून पाकळ्या बनवल्या होत्या, आता 10 चेन करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आता 10 चेन केल्या. आता हुक पासून दुसऱ्या चेन मध्ये इथे स्लिप स्टिच करूया. सेम पद्धत करायची आहे. प्रत्येक चेन मध्ये स्लिप स्टिच करून घेऊया आणि शेवटच्या चेन पर्यंत येऊया. शेवटी स्लिप स्टिच केली आहे. आता या हे 9 टाके तयार झालेले. आता पुन्हा याच लूप मध्ये स्लिप स्टिच करून पाकळी जोडूया. आता पुन्हा यानंतर इथे बॅक लूप 3 लूप सोडून द्यायचे. तर पुढच्या 3 लूप मध्ये इथे 3 सिंगल क्रोशे करूया. 1 पुढच्या लूप मध्ये 2 आणि त्याच्या पुढच्या लूप मध्ये 3. पुन्हा यावरती 10 चेन करूया. आतल्या बाजूला 42 टाके होते, तर बाहेरच्या बाजूलाही 42च टाके असणार आहे. तर हे 14 पाकळ्या तयार होतील. पण फरक फक्त या आधीच्या 2 पाकळ्यांच्या मध्यभागी मागच्या बाजूला ही पाकळी येणार आहे. राऊंड पूर्ण करूया, मग दाखवते. इथे या मागच्या बाजूच्या 14 पाकळ्या आलेल्या आहेत या पूर्ण. आता इथे शेवटी हे 3 सिंगल क्रोशे केलेले इथे. आता हे शेवटी इथे या पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिचने जोडून घेऊया. आता इथे आधी जशा या पाकळ्या केल्या होत्या सेम तोच पॅटर्न आहे, फक्त इथे 3 डबल क्रोशे केले होते. आता या मोठ्या पाकळीत या पुढच्या पाकळीत ही मोठी पाकळी आहे, तर इथे 5 डबल क्रोशे करायचे. तर आता हे 9 टाके आहेत. तर आता इथे याच पहिल्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे करूया. आता या पुढच्या 5 लूप मध्ये एक एक डबल क्रोशे करून घेऊया. 1 2 3 4 आणि इथे शेवटी 5 डबल क्रोशे केलेत. आता पुन्हा सेम पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे, हा हाफ डबल क्रोशे आणि पुढच्या लूप मध्ये
सिंगल क्रोशे, शेवटी सिंगल क्रोशे केला. आता ही जी टर्निंग चेन आहे वळवताना जी घेतलेली आहे त्यात पुन्हा पिको करायचा आहे. पुन्हा यामध्ये एक सिंगल क्रोशे, यावरती एक चेन आणि इथे एक चेनचा पिको करायचंय. तर या व्ही मध्ये इथे हुक टाकून धागा ओढून घेऊया आणि इथे स्लिप स्टिच करायची. आता पुन्हा याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. इथे पाकळीला असा टोक येईल. आता याप्रमाणेच इकडच्या पाकळीत या 9 टाक्यांमध्ये विणूया. तर आता पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे करूया. पुढच्या आता 5 लूप मध्ये एक एक डबल क्रोशे करायचे. एक झाला, 2, इथे पुढच्या लूप मध्ये 3, पुढच्या लूप मध्ये 4 आणि शेवटी इथे 5 डबल क्रोशे केले की आता शेवटी इथे एक हाफ डबल क्रोशे करूया आणि इथे शेवटच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. आता इथे याच लूप मध्ये स्लिप स्टिचने जोडून घेऊया. इथे अशी ही मोठी पाकळी तयार झाली. आता या पुढच्या तिन्ही लूप मध्ये एक एक स्लिप स्टिच करूया. याप्रमाणे या मागच्या बाजूच्या या 14 पाकळ्या करून घेऊया, मग दाखवते. इथे मी संपूर्ण पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. शेवटी इथे स्लिप स्टिचने जोडून घेतलेले आहे. आता यावरती एक चेन करूया आणि इथे धागा कट करूया. इथे घट्टघाट आवळून घ्यायची आहे. आता याचा मागचा भाग बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी हिरव्या रंगाने फ्लॅट सर्कल बनवून घेतलेला आहे. तर हा जो भाग बनवला होता त्याचप्रमाणे आहे. 7 राऊंडचा फ्लॅट सर्कल केलेला आहे. आता या फुलाला स्टफ करायचा आहे. तर आधी या फ्लॅट सर्कलला इथे मोठा धागा कापून घेतलेला आहे शिवण्यासाठी. तर आता सुईत धागा टाकून घेऊया आणि आता हे सर्व उरलेले धागे आतमध्ये टाकायचे आहेत. याला स्टफ करणार आहोत, तर त्याआधी जोडायला सुरुवात करूया. याचेही सर्व धागे आत टाकायचे आहेत. याचे हे बाहेरचे 42 टाके आहेत आणि याचेही 42 टाके आहेत. आता याची सरळ बाजू बाहेरच्या बाजूला यायला हवी. याप्रमाणे हा गोल याच्यावर ठेवून घ्यायचा आहे आणि इथे जोडायला सुरुवात करूया. तर इथे या चॉकलेटी रंगावरती दिसणार नाही याप्रमाणे इथे जोडायला सुरुवात करायची आहे. जोडून घेऊया आणि थोडासा भाग शिल्लक ठेवूया स्टफिंग करण्यासाठी, मग दाखवते. इथे थोडी जागा सोडली. आता याला स्टफ करून घेऊया. इथे हा स्टफिंगचा कापूस घेतलेला आहे मी. तर हा भरला तरीही चालेल माझ्याकडे. तर हे काही तुकडे आहेत, हेच मी स्टफ करणार आहे. तर भरून घेऊया. याला व्यवस्थित ऍडजस्ट करून घ्यायचंय म्हणजे या फुलाला असं इथे व्यवस्थित इथे असा उभार येईल. आता हे उरलेलं देखील इथे हे जोडून घेऊया, मग दाखवतो. हे मी पूर्ण शिवून बंद केलेलं आहे. आता याला व्यवस्थित इकडे तिकडे धागा करून इथे फिनिशिंग करून घेऊया. इथे असं हे फूल बनलेलं आहे. आता याला लागणारी दोरी बनवून घेऊया. तर दोरी बनवण्यासाठी मी हिरव्या रंगाचा धागा घेतलेला आहे. तर आता हा दोरी जाड करायची आहे, तर त्यासाठी मी 3 पदरी धागा करणार आहे. तर हे टोक धरायचं आहे आणि हे पुढे वळवायचं आहे इथे. आता इथे मी टोक जॉईन केलेला आहे. आता हे इथे दोरी दुमडून घ्यायची आहे आणि इथून सुरुवात करायची आहे. तर आता हे 3 पदर झालेले आहेत, इथे दिसतील. आता मोठ्या नंबरचा हुक घेतलेला आहे आणि दोरी वळणार आहे. तर आता इथे स्लिप नॉट करूया आणि
जेवढी लांब दोरी हवी आहे तेवढ्या चैन करून घ्यायच्या आहेत. आता इथे हे जे लूप आहे आणि हा पुढचा वर्किंग यान आहे, तर आता या लूप मधून हा धागा मधून बाहेर काढायचा आहे आणि पुन्हा आपल्याला धागा वाढवायचा आहे. जेवढा लांब धागा हवा आहे तेवढा करायचा आहे. हा असा पुन्हा हा 3 पदरी होईल. पुन्हा इथे धागा संपला की या लूप मधून पुन्हा हा वर्किंग धागा यामधून ओढून घ्यायचा आहे. याप्रमाणे ही 3 पदरी यान तयार होईल आणि जेवढी लांब दोरी आपल्याला सनफ्लॉवर साठी हवी आहे तेवढी इथे लांब दोरी बनवून घेऊया, मग दाखवते. इथे मी मला हवी तेवढी दोरी बनवून घेतलेली आहे. 2-3 फूट जेवढी आपल्याला हवी तेवढी दोरी बनवून घ्यायची आहे. आता या दोरीला इथे शेवटी हे असं जोडण्यासाठी पान बनवून घेऊया. एक मी बनवून घेतलेलं आहे, दुसरं पान दाखवते. त्यासाठी पुन्हा हिरवा धागा घेतलेला आहे आणि आता इथे मॅजिक रिंग करूया. आता इथे एक चेन करूया. आता या मॅजिक लूप मध्ये 7 सिंगल क्रोशे करायचे आहे. हा पहिला झाला. या पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करूया. 2 3 4 5 6 आणि 7 सिंगल क्रोशे केले. यानंतर मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग आवळून घेऊया आणि या पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिचने राऊंड जोडून घेऊया. आता दुसरा राऊंड करूया. इथे एक चेन करूया. आता त्याच लूप मध्ये डबल क्रोशे करायचा आहे, तर या पहिल्या लूप मध्ये 3 डबल क्रोशे करायचे. हा एक झाला. पुन्हा हा दुसरा आणि याच लूप मध्ये तिसरा. पहिल्या लूप मध्ये 3 डबल क्रोशे केले. आता या पुढच्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे करायचे. एकाच लूप मध्ये 2 डबल क्रोशे करायचे. एक झाला. याच लूप मध्ये दुसरा डबल क्रोशे. पुन्हा पुढच्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे. इथे तिसऱ्या लूप मध्ये आता 2 डबल क्रोशे करूया. एक झाला आणि याच लूप मध्ये दुसरा डबल क्रोशे. आता हे सनफ्लॉवरचं अर्ध पान झालेलं आहे. आता सेम गोष्ट इकडच्या बाजूने करायची. आता पुढच्या लूप मध्ये 3 डबल क्रोशे करू. हेच रिपीट करायचंय पण उलट्या बाजूने करायचं. आता इथे पहिला डबल क्रोशे झाला. याच लूप मध्ये हा दुसरा आणि याच लूप मध्ये हा तिसरा. 3 डबल क्रोशे. आता या पुढच्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे करूया. एक झाला. याच लूप मध्ये दुसरा करूया. 2 डबल क्रोशे झाले. पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे. एक झाला आणि याच लूप मध्ये दुसरा डबल क्रोशे. आता इथे शेवटची चैन उरलेली आहे. या शेवटच्या लूप मध्ये इथे 3 डबल क्रोशे शेवटी करूया. 1 2 आणि 3 डबल क्रोशे झाले. आता हे सर्व मिळून 17 टाके यायला हवेत बरोबर. आता इथे शेवटी एक चेन करूया आणि इथे न जोडता इथे मध्यभागी जोडायचे. इथे या पहिल्या लूप मध्ये जिथून स्टार्ट केलंय तिथेच स्लिप स्टिचने पान जोडून घेऊया. राऊंड जोडूया. 2 राऊंड पूर्ण झालेत. आता याला बदामासारखा आकार द्यायचा आहे. त्यासाठी आता इथे पुन्हा 2 चेन करूया. 1 आणि 2. आता इथे या पहिल्या लूप मध्ये इथे एक सिंगल क्रोशे करूया. याच लूप मध्ये आता एक हाफ डबल क्रोशे. आता या पुढच्या लूप मध्ये 3 डबल क्रोशे करूया. 1 2 आणि 3. आता यानंतर पुढच्या 6 लूप मध्ये प्रत्येक लूप मध्ये 2-2 डबल क्रोशे करायचे. तर आता या पुढच्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे करूया. एक झाला. याच लूप मध्ये पुन्हा दुसरा डबल क्रोशे.
पुन्हा पुढच्या लूपमध्ये 1, याच लूपमध्ये 2, 2 वेळेस झाले. हा तिसऱ्यांदा एकाच लूपमध्ये 2 डबल क्रोशे, 3 झाले. इथे चौथा 1 झाला, यामध्येच दुसरा, इथे पाचवा 1, पुन्हा दुसरा डबल क्रोशे, सहाव्यांदा करूया. इथे 1 झाला, याच लूपमध्ये 2, 6 वेळेस प्रत्येक लूपमध्ये 2-2 डबल क्रोशे केलेले. आता पुढचा टाका हा मधला टाका आहे, तर आता या मधल्या टाक्यामध्ये 3 डबल क्रोशे करायचे. 1 झाला, याच लूपमध्ये दुसरा, याच लूपमध्ये तिसरा. आता या बाजूने विणायचंय, अर्ध्या पार्ट पर्यंत आलोय. आता या बाजूने या बाजूप्रमाणे विणायचंय. आता पुढच्या 6 लूपमध्ये प्रत्येक लूपमध्ये 2-2 डबल क्रोशे करून घेऊया. आता या पुढच्या लूपमध्ये इथे 3 डबल क्रोशे, 1 झाला, याच लूपमध्ये दुसरा डबल क्रोशे, याच लूपमध्ये तिसरा डबल क्रोशे, 3 झाले. आता इथे शेवटच्या लूपमध्ये 1 हाफ डबल क्रोशे, याच लूपमध्ये 1 सिंगल क्रोशे. आता यावर शेवटी 2 चेन करूया. आता जोडताना इथे मध्यभागी जोडायचं. इथे जिथे या 2 चेनने सुरुवात केली होती इथे जोडायचं. जोडताना खाली जोडायचंय पान, म्हणजे याला असा छान बदामाचा आकार येईल. हे असं. आता पुढच्या राऊंडला पुन्हा 2 चेन करूया, 1 आणि 2. आता या आधीच्या 2 चेन आहेत. या पहिल्या लूपमध्ये इथे 1 सिंगल क्रोशे करूया. पुढच्या लूपमध्ये 1 हाफ डबल क्रोशे करूया. आता पुढच्या 5 लूपमध्ये प्रत्येक लूपमध्ये 2-2 डबल क्रोशे करायचे. 1 डबल क्रोशे झाला, याच लूपमध्ये दुसरा डबल क्रोशे. पुन्हा पुढच्या लूपमध्ये 2 डबल क्रोशे, 1 झाला, याच लूपमध्ये दुसरा, 2 वेळेस झाले. इथे हे 3 वेळेस, हा चौथ्यांदा, हा पाचव्यांदा. 5 वेळेस 2-2 डबल क्रोशे प्रत्येक 5 लूपमध्ये. यानंतर आता पुढच्या 11 टाक्यांमध्ये प्रत्येक लूपमध्ये 1 डबल क्रोशे करायचा. आता इथे पुढच्या लूप पासून एक एक टाका करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11. आता इथे 11वा झालाय. हा कॉर्नरचा टाका आहे. यामध्ये 1 डबल, आता 1 डबल क्रोशे केला. आता याच लूपमध्ये 1 ट्रेबल क्रोशे करायचा. कसा करणार? 2 वेळेस हुकवर यान गुंडाळून घेतलाय. आता याच लूपमध्ये इथे हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया. हुकवर 4 लूप येतील. पुन्हा यान ओव्हर करायचंय. आता या पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. इथे 3 लूप राहतील. पुन्हा यान ओव्हर करूया. पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. पुन्हा आता हुकवर 2 लूप राहतील. पुन्हा यान ओव्हर करूया. या दोन्ही लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. हा ट्रेबल क्रोशे झालेला आहे. आता यावरती 2 चेन करूया, 1 आणि 2. आता इथे जो असा, इथे हा असा जो व्ही आकार बनलेला आहे, तिथे इथे असं हुक टाकायचंय. इथे हुक टाकूया, यान ओव्हर करूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया. आणि इथे स्लिप स्टिच करायची. इथे असा पिको तयार होईल. पुन्हा याच लूपमध्ये पुन्हा ट्रेबल करायचं. पुन्हा 2 वेळेस हुकवर यान ओव्हर करूया. याच लूपमध्ये इथे एकाच लूपमध्ये करायचं हे सर्व. याच लूपमध्ये हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया. हुकवर 4 लूप राहतील. यान ओव्हर करूया. पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर, पुन्हा यान ओव्हर करूया. पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर आणि शेवटी पुन्हा यान ओव्हर करून शेवटच्या 2 लूपमधून धागा बाहेर. आता पुन्हा याच लूपमध्ये 1
डबल क्रोशे करूया. इथे हे असं छान पानाला टोक तयार होईल. आता या बाजूप्रमाणे इकडची बाजू विणायची. तर आता इकडच्या या पुढच्या 11 लूप मध्ये एक एक डबल क्रोशे विणून घेऊया. 11 एक एक डबल क्रोशे केले. आता या पुढच्या 5 लूप मध्ये प्रत्येक लूप मध्ये 2-2 डबल क्रोशे करूया. 5 वेळेस प्रत्येक लूप मध्ये 2-2 डबल क्रोशे केले. आता या पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे करूया. इथे हाफ डबल क्रोशे. पुढच्या लूप मध्ये एक, इथे एक सिंगल क्रोशे करूया. यानंतर पान पूर्ण झालंय. आता शेवटी इथे 2 चेन करूया. आता इथे मध्यभागी जोडायचं. इथे जिथे सुरुवात केली होती तिथे स्लिप स्टिच करून पान पूर्ण जोडून घेऊया. यावरती एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. आता हे असं पान तयार झालेलं आहे. अशी 2 पानं तयार केलेली आहेत. आता ही दोरी घेऊया आणि या दोरीच्या दोन्ही टोकाला इथे ही अशी पानं शिवून घेऊया. टोकाला व्यवस्थित जोडून घ्यायचे आणि या सर्व धाग्यांना आतल्या बाजूला फिनिशिंग करून घेऊया. सेम दुसऱ्या टोकाला देखील हे पान इथे याप्रमाणे व्यवस्थित फिनिशिंगने डार्निंग निडलने ही पानं इथे दोन्ही बाजूला व्यवस्थित शिवून घेऊया आणि मागच्या बाजूला इथे व्यवस्थित फिनिशिंग करून मग दाखवतो. इथे मी दोन्ही टोकांना व्यवस्थित पानं जोडून घेतलेली आहेत. आता दोरीचा बरोबर मध्यभाग काढायचा आहे. इथे हे फूल याप्रमाणे जोडून घ्यायचंय. सुई दोऱ्याने इथे मध्यभागी शिवून घेऊया. इथे मी मागच्या बाजूला व्यवस्थित ही दोरी इथून इथपर्यंत या बाजूपासून या बाजूपर्यंत पूर्ण व्यवस्थित घट्ट शिवून घेतलेली आहे. आता या पाकळ्यांना मी व्यवस्थित इस्त्री करून घेते मग दाखवते. तर इथे असा हा सुंदर सनफ्लावर कर्टन टाय बॅग तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. काही शंका किंवा सजेशन असतील तर कमेंट नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.